नमस्कार, मी किरण. तर आज आपण केक शॉट बघणार आहोत. तर केक शॉटसाठी जे आपण जर तुम्ही केकची ऑर्डर घेत असाल तर केकचं जे उरलेलं सामान असतं त्या सामानापासून आपण केक शॉट बनवणार आहोत. त्यासाठी जे आपण केक कट करतो साईडचं तेव्हा जे तुकडे तुकडे राहतात त्याचा चुरा करून घेतलेला होता. आणि हे ट्रान्सपरंट ग्लास घेतलेत मी. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वाट्या पण घेऊ शकता. आता त्यामध्ये हे जो केकचा चुरा केला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून खालचा जो केक आहे तो सुक्का होणार नाही, थोडा नॉर्मल ओला. जेव्हा हा चिल्ड होईल जास्त तेव्हा त्याची चव छान लागते. तर हे इथे मी डार्क चॉकलेट आणि थोडं दूध टाकले आणि थोडी व्हिप क्रीम टाकून थोडं गरम केलेलं आहे आणि मेल्ट करून घेतलेलं आहे. तर हे आपण टाकून घ्यायचे. जास्त क्वांटिटीमध्ये टाकलं तर खूप छान लागेल. ते असं सगळं टाकून घ्यायचं आहे. आता ही माझ्याकडे येलो क्रीम उरली होती ते मी ह्याच्यात टाकून घेते थोडी थोडी सगळीकडे. जे कधीतरी केक करत असेल त्यांच्याकडे हे नक्की सामान उरत असेल तर त्या उरलेल्या सामानातून तुम्ही अशी रेसिपी करून ठेवू शकता, जेणेकरून सगळ्यांना आनंद घेता येईल त्याचा. तर पिवळी येलो क्रीम टाकून झालेली. आता परत एकदा केकचा चुरा टाकून घ्यायचा आहे, पण ह्याच्यावर पाणी टाकायचं नाही आपल्याला. आपण डायरेक्ट चॉकलेट सिरप जे केलं होतं आपण ते जास्त क्वांटिटीमध्ये टाकलं तरी चालेल. माझ्याकडे थोडं थोडं सामान राहिलेलं आहे त्यामुळे मी तेवढंच ह्याच्यात करते आहे. सगळे टाकून घेते आहे. ते तसंच फ्रीजमध्ये पडून राहण्यापेक्षा असं काहीतरी केलं तर सगळ्यांनाच आनंद घेता येईल, एक वेगळे काहीतरी खाता येईल. तर हे असं टाकून घ्यायचं. तर माझ्याकडं व्हाईट व्हिप क्रीम होती भेटलेली, तर तुम्हाला पाहिजे ते डिझाईन तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर माझं ऑलमोस्ट व्हाईट क्रीम पण संपलेली आहे, थोडंच राहिलेलं आहे. तर मी प्रेस करून करून काढते. तर माझी व्हाईट क्रीम पण संपलेली आहे ऑलमोस्ट. आता जी मगाशी चॉकलेट सिरप केलं होतं ते एका पायपिंग बॅगमध्ये टाकून तुम्ही हे अशी वरती चमच्याने सोडलं तरी चालेल, तसं काही नाही प्रॉब्लेम. ते असं टाकून घ्यायचं. आणि तुमच्याकडे जर केकचं डेकोरेटिव्ह सामान असेल जसं की व्हाईट सिल्वर बॉल किंवा कलरफुल गोळ्या भेटतात त्या टाकल्या तरी चालेल, गार्निशिंगसाठी दिसायलाही छान दिसतं. आणि पण हे लगेच खाऊ नका. जेवढं चिल्ड करताल म्हणजे जेवढं थंड खाताल तेवढं ते भारी लागतं. तर आजची माझी रेसिपी इथंच संपलेली आहे. जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.